नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोसावी तुमचं JavaKatta या चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रथमच JavaKatta या चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. कारण ज्यावेळेस मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगमध्ये होतो आणि कोर जावाचा अभ्यास करत होतो त्यावेळेस मला असं जाणवलं की कोणतीही गोष्ट असेल आणि ती गोष्ट जर आपण आपल्या भाषेमध्ये शिकलो तर ती शिकायला, समजायला आणि लक्षात ठेवायला खूप सोपी वाटते. या पार्श्वभूमीला धरूनच मित्रांनो, आम्ही कोर जावा इन मराठी हा कोर्स तयार केलेला आहे आणि या कोर्सचा हा पहिला व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण या कोर्समध्ये प्रॅक्टिकल करणार आहोत. त्या प्रॅक्टिकलसाठी काय सेटअप गरजेचं आहे याविषयी चर्चा करणार आहे. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण नेमके कोणकोणते टॉपिक घेणार आहोत, शिकणार आहोत याविषयी सविस्तर अशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या कोर्सच्या प्रॅक्टिकलसाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ते बघूयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जावा 8 किंवा त्याच्यापेक्षा जे हायर व्हर्जन असेल त्याचे इन्स्टॉलेशन तुमच्या लॅपटॉपवर असायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे कोणतंही चं इन्स्टॉलेशन हे तुमच्या लॅपटॉपवर असायला पाहिजे. मग त्यामध्ये इंटेलायजा आयडी असेल, इक्लिप्स असेल, नेटबीन असेल. आणि या दोन्ही गोष्टी करण्यासाठी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो, मी ऑलरेडी जावा 8 आणि डी इन्स्टॉलेशनवर व्हिडिओ बनवला आहे. परंतु त्यामध्ये उबंटू मशीनवरती डी इंटेलिजा आयडिया आणि जावा 8 कसं इन्स्टॉल करायचं याविषयी माहिती दिलेली आहे. पण मित्रांनो, जर तुम्हाला विंडोजवरती सुद्धा जावा 8 आणि डी कसं इन्स्टॉल करायचं याबद्दल जर माहिती हवी असेल तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त कमेंट आल्या तर आपण त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना असा प्रश्न असतो की सर, मला CPPचं काही नॉलेज नाही आहे, मी कोर जावा शिकू शकतो का? तर मित्रांनो, मला सांगा, तुम्हाला जर 4 व्हीलर शिकायची असेल, तुम्हाला जर ट्रॅक्टर शिकायचा असेल तर तुम्हाला टू व्हीलर येणं गरजेचं आहे का हो? नाही ना. मग त्याच पद्धतीने तुम्हाला जर CPPचं नॉलेज जर नसेल तरीसुद्धा तुम्ही कोर जावा अतिशय छान पद्धतीने शिकू शकता. पण फक्त ती शिकण्यासाठी तुमची जी इच्छा आहे आणि मेहनत लागते ती मेहनत करण्याची तयारी पाहिजे. तर मित्रांनो, काही जे नॉन IT बॅकग्राऊंडचे स्टुडंट आहेत, जसं की मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, इलेक्ट्रिकल असेल, त्यांनासुद्धा आता ITमध्ये येण्याची इच्छा आहे. कोरोनापासून हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा प्रश्न असतो की सर, आम्हाला कोर जावा शिकता येईल का? तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कोर जावा शिकू शकता. फक्त तुमची इच्छा आणि मेहनत करण्याची तयारी पाहिजे. तर तुम्ही अतिशय छान अशा पद्धतीने कोर जावा शिकू शकता आणि IT इंडस्ट्रीमध्ये जॉबसुद्धा मिळवू शकता. तर मित्रांनो, आता आपण या कोर्समध्ये कोणकोणते टॉपिक घेणार आहोत त्या विषयावर चर्चा करूया. तर सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे तो इंट्रोडक्शन टू प्रोग्रॅमिंग आहे. तर मित्रांनो, ज्याला प्रोग्रॅमिंगचा सुद्धा माहीत नाही त्याच्यासाठी आपण सुरुवातीचे काही लेक्चर घेणार आहोत. आणि अगदी 5वीचा विद्यार्थी जरी आपला व्हिडिओ बघत असेल तर त्यालासुद्धा कोर जावा अतिशय चांगल्या पद्धतीने समजेल अशा पद्धतीने आम्ही कोर्स तयार केलेला आहे. दुसरा जो टॉपिक आहे मित्रांनो तो आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रॅमिंग, ज्याला UPS कन्सेप्ट म्हणतात. त्यामध्ये आपण ॲब्स्ट्रॅक्शन असेल, इनहेरिटन्स असेल, इनकॅप्सुलेशन असेल, पॉलिमॉर्फिझम असेल, या गोष्टी शिकणार आहोत. तिसरा जो टॉपिक आहे मित्रांनो तो आहे स्ट्रिंग बफर, स्ट्रिंग बिल्डर, स्ट्रिंग कॉन्स्टंट पूल. तर ज्या स्ट्रिंग क्लासच्या इम्पॉर्टंट मेथड आहे, या स्ट्रिंग बफर, स्ट्रिंग बिल्डरमध्ये काय डिफरन्स आहे याविषयी सविस्तर अशी चर्चा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चौथा जो टॉपिक आहे मित्रांनो तो आहे एक्सेप्शन हँडलिंग. त्यानंतर 5वा जो टॉपिक आहे तो कलेक्शन फ्रेमवर्क. आणि 6वा जो टॉपिक आहे तो आहे मल्टीथ्रेडिंग. 7व्या जो टॉपिक आहे तो आहे सिरियलायझेशन. आणि 8वा जो टॉपिक आहे तो आहे फंक्शनल इंटरफेस आणि स्ट्रीम API. या टॉपिक व्यतिरिक्त सुद्धा मित्रांनो, जर तुम्ही कोर जावा शिकत असाल आणि एखादा टॉपिक जर तुम्हाला समजायला अवघड वाटत असेल आणि तुमची जर इच्छा असेल त्या व्हिडिओवरती त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवा तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा. तर मित्रांनो, या कोर्समध्ये तुम्हाला थेरॉटिकल, प्रॅक्टिकल, कन्सेप्च्युअल नॉलेज मिळणार तर आहेच, पण त्याबरोबर प्रॅक्टिकल असाइनमेंट नोट्ससुद्धा आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. आणि कोर जावाच्या इंटरव्ह्यूमध्ये जे काही फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारले जातात, ज्याला आपण VIP क्वेश्चन म्हणतो, त्याचीसुद्धा तयारी आपण या कोर्समध्ये करून घेणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.